कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूलमध्ये 2री आणि 5वीच्या विद्यार्थ्यांचा दीक्षांत समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 नुसार हे विद्यार्थी आता पुढील शैक्षणिक टप्प्यांमध्ये प्रवेश करतील. शाळेच्या अध्यक्ष ॲडव्होकेट अस्मिता सावंत भोसले, सचिव संजीव देसाई आणि प्रशासकीय अधिकारी सुनेत्रा फाटक यांची या समारंभाला विशेष उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनानं करण्यात आली. सहाय्यक शिक्षिका महिमा चारी यांनी प्रास्ताविक करताना हा दीक्षांत समारंभ केवळ शैक्षणिक यशाचा उत्सव नाही, तर विद्यार्थ्यांच्या प्रगतीचं प्रतीक आहे असं सांगितलं. नवीन शैक्षणिक धोरणामुळे विद्यार्थी पुढील टप्प्यात अजून चांगली कामगिरी करतील आणि समाजासाठी सकारात्मक योगदान देतील असा विश्वासही व्यक्त केला. मुख्याध्यापिका प्रियंका देसाई म्हणाल्या की नवीन शैक्षणिक धोरण लवचिक असून कौशल्य विकासावर जास्त भर देतं. याचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांमध्ये सर्जनशीलता आणि समस्या सोडवण्याची वृत्ती विकसित करणं आहे. भोसले इंटरनॅशनल स्कूलचा प्रत्येक विद्यार्थी कुठलंही आव्हान सक्षमपणे पेलू शकतो. यावेळी दीक्षांत पोशाखात आलेले विद्यार्थी सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. प्रत्येक विद्यार्थ्याला पालकांच्या उपस्थितीत प्रमाणपत्र प्रदान करण्यात आलं. यावेळी काही विद्यार्थ्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. पालकांनीही चांगलं शैक्षणिक वातावरण प्रदान केल्याबद्दल शाळेचे आभार मानले. सूत्रसंचालन क्रेसिडा फर्नांडिस, सोनाली शेट्टी, प्रीती डोंगरे, तर आभार प्रदर्शन महिमा चारी यांनी केलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.